नमस्कार, मी संगीता. मराठीमध्ये आज आपण बनवतोय झटपट होणारी पापडाची भुर्जी. घरात काही भाजी नसेल, पटकन एक कांदा एक टोमॅटो कापला, झटपट अशी भुर्जी तयार होते. चला तर मग आता बनवून घेऊया मराठी रेसिपीमध्ये पापडाची भुर्जी. तत्पूर्वी मराठी रेसिपी चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यासाठी लागणारे साहित्य: उडदाचे पापड, कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची पावडर, हळद आणि तेल. आधी आपण पापड भाजून घेणार आहोत. पापड भाजून घ्यायचे आपण असे छान. मी चुलीच्या इस्त्यावर पापड भाजते. बघा, तुम्ही गॅसवर पण असे पापड भाजून घेऊ शकता किंवा एखादी चाळणी ठेवून वगैरे चाळणीवर. हे बघा, अशाप्रमाणे मी 5 पापड घेतलेत. तुम्ही तुमच्या घरातल्या किती जण खाणार त्यासाठी. मी 2 जणांसाठी बनवते. आणि चुलीवरचे पापड भाजल्याने खूपच छान होतात. चुलीवरचे भाजलेले पापड अगदी छान फुटतात. बघा, हे उडदाचे पापड आहेत. आपण त्यात जिरं घालूया. हे लसणाच्या पाकळ्या 5-6 मी बारीक कापून घेतल्या आहेत. तुम्ही ठेचूनही घालू शकतात. मी छान बारीक कापून घेतल्या आहेत. त्यात आपण एक मोठा कांदा कापून घेतला, तो घालतोय. पण कांदे छान असे तांबूस भाजून घेणार आहोत. आपण कांदा भाजतानाच थोडंसं मीठ घालणार आहोत. अगदी थोडं घालते मी कांद्यासाठी. याच्यात मीठ घालताना जरा मिठाचा अंदाज नीट घ्यायचा, कारण पापड आपले खारट असतात ना उडदाचे. लोखंडाच्या भांड्यात आपण बनवतोय. लोखंडाच्या भांड्यात बनवल्याने आपल्याला शरीरात लोहाची कमी होत नाही. ॲल्युमिनियमचे भांडे वगैरे शरीरासाठी घातक असतात, म्हणून जास्त करून स्वयंपाकामध्ये तुम्ही लोखंडाची किंवा पितळाची भांड्यांची वापर करा. आपण आता टोमॅटो घालतोय. मी 1 टोमॅटो घातले. याला साहित्य फार कमी लागतं. 2 मुठी हळद घालणार आपण आणि आपल्यात 1 चमचा तिखट. फक्त मिरची पावडर आहे हे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. मी मीडियम तिखट करते. छान आपला कांदा टोमॅटो छान शिजलाय. आता छान. आता आपण ह्या पापडाचा चुरा करून घेऊया. पाच पापडाचा चुरा एवढा होतो. आता आपण त्यात घालूया. याच्यात हे घातल्यानंतर आपल्याला चुलीचं जाळ बंद करायचं आहे. आणि याच्यात पाणी वगैरे काही घालायचं नाही, फक्त असंच परतून घ्यायचं. आणि गॅस कमी करा, जाळ तुम्ही, किंवा मग इथं बंद करा, कमी गॅसवर करा. अगदी हळूहळू त्याला वाफेवर होतो आणि पापडी छान मऊ होतो. आणि कांदा टोमॅटोमुळे छान असे त्याला ओलावासारखं येतं. छान ओलसर होते आपली भुर्जी. छान थोडे तर त्याच्यावर कोथिंबीर घालूया. अशा प्रकारे आपल्या मराठीमध्ये अंड्याची भुर्जी ऐवजी पापडाची भुर्जी खूप छान झाली आहे. सर्विंग बाउल. मराठी रेसिपीमध्ये पापडाची भुर्जी आपण बनवली. तुम्हाला कशी वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि मराठी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा.